पश्चिम आशियामधील युद्धामुळे जागतिक तेलाच्या किमतीमध्ये आलेल्या तेजीचा फटका भारतीय उद्योगांना बसणार आहे। उद्योग, टेलिकॉम, टॉवर्स, व्यावसायिक वापरासाठी लागणाऱ्या प्रीमियम किंवा उच्च दर्जाच्या पेट्रोलच्या किमतीमध्ये प्रति लिटर 2 रुपये तर औद्योगिक वापरासाठीच्या बल्क डिझेलच्या दरामध्ये 22 रुपये प्रति लिटर वाढ झालेली आहे। सामान्य नागरिकांसाठी विकल्या जाणाऱ्या पेट्रोल डिझेलच्या किमतीमध्ये मात्र कोणतीही वाढ झालेली नाही। तर प्रीमियम पेट्रोलमध्ये काय फरक असतो आपण एकदा पाहूयात। तर सामान्य पेट्रोलमध्ये 91 ते 92 ऑक्टेन रेटिंग असतं। प्रीमियम पेट्रोलमध्ये 95 ते 98 ऑक्टेन रेटिंग असतं। उच्च कार्यक्षमतेसाठी प्रीमियम पेट्रोलचा वापर हा केला जातो। उच्च कंप्रेशन इंजिनसाठी प्रीमियम पेट्रोल योग्य असतं।